सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. फेब्रुवारीमध्ये गॅस पाईपसाठी ह्यांनी खोलल्यानंतर जा मटेरियल जवळजवळ 4 महिने लोकांना जाण्याची परिस्थिती नाही आणि ज्यावेळी नंतर परत त्यांनी खोलल्यानी ना त्यावेळी पूर्वी कनेक्शना तोडल्यानी आणि आतासुद्धा कनेक्शना परत नळाची तोडल्यानी आणि ही परिस्थिती सगळीकडे सांगत होती। आणि आता बघा जून निघलो तर जूनमध्ये ह्या डांबरीकरण होतं केव्हा तो प्रश्न आला। हे तो सरासर विचार करून काहीतरी नगरपालिकेनं करू नको फक्त तुम्ही आपल्या खुर्चीवर बसलात थैसर म्हणून काम व्हायचे नाही। तुम्ही फील्डवर जाऊ ना, फील्डवर नाही गेलं तर कसं होतं या रोडचं कसं नॅरो रोड म्हणजे कंजेस्टेड एरिया आहे। त्या कंजेस्टेड एरियामधली एक गाडी जातेली दुसरी गाडी होते ना आणि ही कसं हे बाहेर जो मार्ग असा म्हणजे कुडाक जाण्यासाठी मार्ग आहे त्याच्यामुळे टेबल शीट हे तर सुसाटच असतात लोक आणि ह्या रोडात कधी गर्दी नाही असं होणार नाही, रात्रोची सुद्धा गर्दी असतेली कुठला अजूनही करणार नाही। JCB आणतात म्हणून चांगलं आहे पण काही एक करूक नाही अजून। आज पण मी भेटलो ऑफिसात सांगण्यानं पाठवत आहे म्हणून पण पाठवक नाही। हां या गॅस पाईपचा ह्या उघडल्यानंतर पाईप जो असता ना वॉटर पाईप त्या फुटला करून दित आहे म्हणून चांगलं आहे पण अजून करूक नाही आणि 4 दिवस झाले।